ज्याची काहीच गॅरंटी नाही त्याचं नाव जीवन आहे, आणि ज्याची फुल गॅरंटी आहे त्याचं नाव मरण आहे. त्यामुळे प्रत्येकाला जायचंच आहे, प्रत्येकाला मरायचंच आहे, परंतु जोपर्यंत आहेत तोपर्यंत तरी चांगलं जीवन जगून घ्या. हसा, आनंदी राहा, टेन्शन घेऊ नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, आयुष्य नावाच्या कॅमेऱ्यामध्ये डिलीट नावाचं ऑप्शन नाही बरं का. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक प्रसंगाला, प्रत्येक क्षणाला चेहरा हसा.